नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। समुद्रात पर्यटक बुडाले, रामदास कदमांचा ठाकरेंवर गंभीर आरोप आणि राजन तेली शिवसेनेत। आता पाहूया सविस्तर बातम्या। तळकोकणात विजयादशमी दिवशी सोनं लुटण्याची परंपरा आणि शिवलग्न सोहळा हा एक डोळ्यांचं पारणं फेडणारा सोहळा असतो। हा सोहळा अनुभवण्यासाठी हजारो भाविक जिल्ह्यातून आणि जिल्ह्याबाहेरून उपस्थित असतात। वेंगुर्ले येथील रवळनाथ मंदिर इथेही हा सोहळा शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला। नवरात्र उत्सवाची सांगता दसऱ्यानं म्हणजेच विजयादशमीनं होते। या दिवशी वेंगुर्लेचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरातून तरंग देवता रवळनाथ मंदिर इथं शिवलग्न सोहळ्यासाठी येतात। शिवलग्न सोहळ्यापूर्वी रामेश्वर मंदिरात अनादी कालापासून सोनं लुटण्याची परंपरा जपली जाते। परब मानकरी आणि गावच्या वतीनं तहसीलदार ओंकार ओतारी यांच्या हस्ते सोन्याचं झाड म्हणजेच आपट्याचं झाडाचं पूजन करण्यात आलं। त्यानंतर हजारो भाविकांनी आपट्याची पानं लुटली म्हणजेच सोनं लुटलं। त्यानंतर उपस्थितांनी पानं एकमेकांना देत या सोहळ्याचा आनंद लुटला। शेकडो भाविकांच्या उपस्थितीत शिव आणि शक्ती यांचा लग्न सोहळा पार पडला। या सोहळ्यानंतर तरंग देवता पावणेरला निघाल्या। अनादी कालापासून सुरू असलेली ही परंपरा आजही वेंगुर्ल्यात जपली जाते। आज विजयादशमी या ठिकाणी रामेश्वर मंदिरमध्ये पारंपरिक पद्धतीने जे काय उत्सव चालू होतात त्याप्रमाणे हा एक सोहळा आहे। इथे सोनं लुटणं हा कार्यक्रम या ठिकाणी दररोज संध्याकाळी दर दसरे दिवशी 5 वाजता या ठिकाणी हा कार्यक्रम होतो। या ठिकाणी माझ्या मागे 2 या ठिकाणी शमी वृक्षांची झाडं लावलेली आहेत। त्या दोन्ही झाडांपैकी एका ठिकाणी आमच्या परब मानकऱ्यांपैकी एक नंबर मानकरी या ठिकाणी पूजेत बसतात आणि दुसऱ्या ठिकाणी शासकीय अधिकारी म्हणजे तहसीलदार या ठिकाणी पूजेत बसतात। या ठिकाणी आता पूजा झाली आहे, सगळं सोनं लुटण्याचा कार्यक्रम झालेला आहे। आता यानंतर रवळनाथ मंदिर येथे शिवलग्न म्हणजे तरंग देवतांचे लग्न त्या ठिकाणी होणार आहेत। त्या तरंग देवतांच्या लग्नासाठी आपण सर्वांनी रवळनाथ मंदिर मध्ये यावं। कसा हा सोहळा शिवलग्न सोहळा म्हणजे पारंपरिकपणे रवळनाथ मंदिर मधून आज तरंग देवता नवीन साड्या नेसून या ठिकाणी लग्नासाठी उभ्या करतात। त्या ठिकाणी पाहुणाई विरुद्ध एका उलट्या दुसऱ्या या बाजूला रवळनाथ आणि भूतनाथ अशी 2 तरंग असतात। या दोघांचे लग्न होतं अशी एक पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे। बऱ्याच ठिकाणी म्हणजे आता कोकणातील सगळ्या ठिकाणी अशी पद्धत आपल्याला पाहायला मिळतं। शिवलग्न म्हणतात किंवा तरंग देवाची लग्न असा हा सोहळा असतो आणि तो सोहळा या ठिकाणी रवळनाथ मंदिर मध्ये होणार आहे। शिवशक्तीचं मिलन असं म्हटलं जातं। शिव आणि शक्ती, शिवशक्तीचं मिलन असं म्हटलं जातं। तरंग देवता मध्ये 2 तरंग आहेत, ती रवळनाथ आणि भूतनाथ ही दोन्ही रुद्र अवतार आहेत आणि पाहुणा ही शक्ती आहे, देवी आहे। अशी त्यांची लग्नाचा एक सोहळा केला। शिव आणि शक्तीचं मिलन होतं। शिव आणि शक्तीची ताकद या ठिकाणी राहते, संपूर्ण गावावरती त्यांची सगळ्यांची कृपा असते आणि त्यांची आशीर्वाद घेणे संपूर्ण गाव त्या ठिकाणी लोटला जातो। शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत शर्लेतील ग्रामस्थांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला। विजयादशमीच्या मुहूर्तावर हा पक्ष प्रवेश घेण्यात आला।
सावंतवाडी तालुक्यातील शेर्ले गावातील पानोसेवाडी येथील ग्रामस्थ यांनी शेर्ले सरपंच प्रांजल जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला। यावेळी जिल्हा प्रमुख संजू परब, तालुका प्रमुख बबन राणे, परीक्षित मांजरेकर, शिवसेनेचे शाखा प्रमुख अनिल पिंगुळकर यांनी त्यांचं शिवसेना पक्षात स्वागत केलं। दसऱ्याच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो। हा दसरा सर्वांना शुभ जावो। दसरा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि आजच्या दिवशी आम्ही शेर्ले ग्रामस्थांचा प्रवेश घेत आहोत। सन्माननीय शेर्ला सरपंच प्रांजल जाधव बाबा धुरी व आमचे सन्माननीय तालुकाध्यक्ष बबनजी राणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ग्रामस्थांचा प्रवेश घेत आहोत आणि त्यांना मी या तुमच्या माध्यमातून अभय देतो की त्यांचे कुठचंही काम असू दे, तहसीलदार काम असू दे, पोलीस स्टेशनचं काम असू दे, आम्ही तुमच्या मागे शिवसेना सन्माननीय दीपक केसरकर, सन्माननीय निलेश राणे तुमच्या मागे सदैव राहतील अशी मी या दिवशी त्यांना ग्वाही देतो। नवरात्रोत्सवाच्या समारोपाला सावंतवाडी शहर आणि तालुक्यातील नवदुर्गांचं विसर्जन मोठ्या जल्लोषी वातावरणात पार पडलं। या निमित्तानं शहरातून काढण्यात आलेल्या विसर्जन मिरवणुका भाविकांसाठी खास आकर्षण ठरल्या। या क्षणाचे साक्षीदार होत या विसर्जन मिरवणुकात आबालवृद्ध सहभागी झाले होते। या विसर्जन मिरवणुकांमधील देखाव्यांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं। छत्रपती शिवाजी महाराज, भवानी माता, साईबाबा, गणपती यांचे हलते देखावे तसेच विविध पौराणिक देखावे लक्षवेधी ठरले। मिरवणुकीत विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारंपरिक कलाविष्कारांनी रंग भरला होता। ढोल पथकांचा गगनभेदी आवाज, पारंपरिक फुगडी तसेच गरबा दांडियाच्या तालावर थिरकणारी पावलं विसर्जन मिरवणुकीचं खास आकर्षण ठरली। रात्री उशिरा शहरातील महत्त्वाच्या नवरात्रोत्सव मंडळांनी आपल्या नवदुर्गांना मोती तलावात निरोप दिला।
यात सावंतवाडी बाजारपेठ, माठेवाडा नवरात्रोत्सव मंडळ, ओंकार नवरात्रोत्सव मंडळ भटवाडी आणि रासाई नवरात्रोत्सव मंडळ जिमखाना येथील नवदुर्गांचं विसर्जन करण्यात आलं। शहरासोबतच ग्रामीण भागात देखील विसर्जन मिरवणुका लक्षवेधी ठरल्या। सर्वत्र मोठ्या उत्साहानं नवदुर्गांना निरोप देण्यात आला। देवीला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते। शेर्ले येथील शिवसेना शाखा प्रमुख अनिल पिंगुळकर यांनी आमची दिशाभूल करत शिवसेना प्रवेश दाखवला, मात्र आम्ही भाजपातच कायम आहोत असं मत अनिल राऊळ आणि ग्रामस्थांनी व्यक्त केलंय। भाजप कार्यालयात त्यांनी आपली भूमिका मांडली। रस्त्याबाबत शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्याकडे घेऊन जात शाखा प्रमुखांनी दिशाभूल करून प्रवेश दाखवल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं। यावेळी भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग यांनी शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख यांनी फसवणूक न करता महायुतीचा धर्म पाळावा। आमदार दीपक केसरकर यांच्याशी आपण चर्चा करणार असून तोडगा न काढल्यास गावागावात जाऊन भाजप पक्ष प्रवेश करेल असा इशारा दिलाय। आज जो शेर्ले येथील शिवसेनेचे शाखा प्रमुख अनिल पिंगुळकर यांनी ह्या ग्रामस्थांची फसवणूक करून यांना रस्ता करून देणार म्हणून जो खोटा प्रवेश दाखवला तो यांची दिशाभूल केलेली आहे। आज तुमच्या समोर ह्या सगळ्यांनी स्वतः आपल्या मनाने सांगितलेलं आहे आणि भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपमध्ये राहणार। अनिल पिंगुळकर याने आम्हाला रस्त्याचं आमिष दाखवलं की आम्ही त्यासाठी रस्ता करून देऊ, यासाठी आम्हाला परबकडे घेऊन गेला, संजू परबकडे घेऊन गेला आणि तिथे आमचे फोटो वगैरे काढून घेतले आणि ते शिवसेनेमध्ये त्यांनी डिक्लेअर केले। पण आम्ही मुख्यतः आतापर्यंत भाजपचे आहोत आणि यापुढेही भाजपचे राहणार। आतापर्यंत आम्हाला भाजपने वाटेसाठी थोडाफार निधी वैयक्तिक दिलेला आहे आणि यापुढे ते आम्हाला रस्त्यासाठी साथ देतील ही आम्ही अपेक्षा करतो। त्यांच्यानी 50 लाख रुपये मंजूर केलेले असत आणि याच्यापुढे ते रस्त्याचं काम पण त्वरित करतील असं त्यांच्या आश्वासन आमका दिलेलं आहे। शेर्लेमध्ये कार्यकर्ता म्हणून भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करतो। गेली अनेक वर्ष ही जी मंडळी आपल्या समोर आहेत ती भाजपचीच काम करतात आणि भाजपच्या माध्यमातून आपले पालकमंत्री नितेश राणे असतील, रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून 50 लाख रुपये यांच्या बीचसाठी आपण निधी दिलेला आहे। आता थोड्याच दिवसात या ठिकाणी त्याचं काम होणार आहे। तरी त्यांची दिशाभूल करून या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला होता। तो पक्षप्रवेश नसून ते सर्व कार्यकर्ते भाजपचेच आहेत असे ते जाहीर करत आहेत। आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण आत्ताच झालेली आपली विधानसभा ही महायुतीच्या माध्यमातून आपण लढलेली आहे आणि महायुती माध्यमातून लढल्यानंतर आधीच पक्षामध्ये आपलं ठरलेलं आहे ते सगळ्या पार्टीमध्ये महायुतीमध्ये की आपण कुठल्याही पक्षातले एकामागाचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये असले तरी किंवा आपले शिवसेनेमध्ये असले शिंदे गटावर प्रवेश करून घ्यायचे। पण आत्ता तर ह्या लोकांचं वक्तव्य आणि ह्या म्हणजे आता माई सरपंच असो, तिकडचे पानोशेवाडीचे ते शेर्ल्याचे ग्रामस्थ असो, यांनी सगळ्यांचं वक्तव्य पाहता तुम्ही अशा चुकीच्या पद्धतीने कामाचं आमिष दाखवून आज हे प्रवेश होत आहेत हे फार चुकीचे आहे। कारण आमच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती चालते आणि त्या जिल्हा नियोजनमध्ये आपल्याला जो विकास निधी मिळतो
तो आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पण वाटायला मिळत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण हे सगळे कामं आज करत आहोत. पहिले आपल्या पूर्वीचे ते आपले पालकमंत्री होते आपले, ते आपल्या चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने विकास निधी घेतलेला होता आणि त्यांच्या त्या कालावधीमध्ये चव्हाण साहेबांचे 40 लाख रुपये आपले मंजूर झालेले होते. नंतर त्याला काही प्रशासकीय अडचणी निर्माण झाल्या की तो निधी कमी पडतोय आणि त्यानंतर आपण तो पालकमंत्री नितेश साहेबांच्या कानावर घातला. नंतर साहेबांनी आम्हाला तो 10 लाख रुपये निधी ह्या वाढीवर दिला, अजून जादा मंजूर केला. म्हणून एकूण 50 लाख रुपये निधी आम्ही ह्या काकवासाठी मंजूर केला आणि त्या सगळं प्रशासकीय मान्यता वरवाढ सगळी पूर्ण झालेली आहे. आणि हे चुकीच्या आमिष दाखवून तिकडे शाखा प्रमुख असो, इकडचे त्यांचे कोण जिल्ह्याचे कोणते इकडचे जिल्हा प्रमुख असो, यांच्यानी अशी लोकांची फसवणूक न करता आपण महायुतीचा धर्म पाळावा ही मी त्यांना एक तुमच्या माध्यमातून एक विनंती करतो. आणि अशा पद्धतीने चुकीचे प्रवेश झाले तर आता आज दसरा झालेला आहे, उद्यापासून भारतीय जनता पार्टी स्वतः प्रत्येक गावावर जाऊन आपण कुठल्याही पक्षाच्या असून आम्ही प्रवेश सुरू करणार आहे. आता हे स्टेटमेंट आहे मी ते आता ज्या आपले इकडे आम्ही आमदार निवडून दिलेले टिपक भाईंना त्यांच्या कानावर पण मी सांगणार आहे. आणि लवकरात लवकर जर ह्या विषयाचा तोडगा नाही काढला तर आम्ही त्या कालावधीमध्ये आपण भारतीय जनता पार्टी म्हणून गावागावी आपले प्रवेश आता आपण विचार करणार नाही. आता ती सुरुवात झालेली आहे. ही सुरुवात आता शेरले पानसवाडीकडून झालेली आहे आणि ह्याचा विषय आता आपण तर युतीचा धर्म पाळलेला होता, बरोबर ना. तर आता हा जर विषय तर ते पाळू शकत नाही आणि असे तर भारतीय जनता पार्टीचे ते पदाधिकारी वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीवर आहेत आणि अशा पदाधिकाऱ्यांना आम्हाला आमच्या जर घेऊन जर आपला जर कुठेतरी पक्ष वाढवण्याची जर स्वप्न पाहत असतील तर नक्कीच आपण येणाऱ्या उद्यापासूनच आपण सुरुवात करू. गावोगावी आम्ही असे छोटे छोटे प्रवेश आता घ्यायला सुरुवात करणार. विजयादशमीच्या मुहूर्तावर शेर्ले येथील ग्रामस्थांनी शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. सकाळी हा प्रवेश होऊन 24 तास उलटण्यापूर्वी भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग यांच्या उपस्थितीत आम्ही भाजपातच आहोत दिशाभूल करत प्रवेश दाखवल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. यामुळे सेना भाजपातील हा संघर्ष दिसून आला. शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत शेर्लेतील ग्रामस्थांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. विजयादशमीच्या मुहूर्तावर हा पक्ष प्रवेश करण्यात आला. शेर्ले सरपंच प्रांजल जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. सन्माननीय शेर्ला सरपंच प्रांजल जाधव बाबा धुरी व आमचे सन्माननीय तालुकाध्यक्ष बबनजी राणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ग्रामस्थांचा प्रवेश घेत आहोत आणि त्यांना मी या तुमच्या माध्यमातून अभय देतो की त्यांचे कुठचंही काम असू दे, तहसीलदार काम असू दे, पोलीस स्टेशनचं काम असू दे, आम्ही तुमच्या मागे शिवसेना सन्मान्य दीपक केसरकर, सन्मान्य निलेश राणे तुमच्या मागे सदैव राहतील अशी मी या दिवशी त्यांना ग्वाही देतो. दरम्यान सायंकाळ होताच आम्ही भाजपातच कायम आहोत असं मत अनिल राऊळ आणि ग्रामस्थांनी व्यक्त केलं. भाजप कार्यालयात त्यांनी आपली भूमिका मांडली. आज जो शेर्ले येथील शिवसेनेचे शाखा प्रमुख अनिल पिंगुळकर यांनी ह्या ग्रामस्थांची फसवणूक करून यांना रस्ता करून देणार म्हणून सांगून जो खोटा प्रवेश दाखवला तो यांची दिशाभूल केलेली आहे. आज तुमच्या समोर ह्या सगळ्यांनी स्वतः आपल्या मनाने सांगितलेलं आहे आणि हे भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपमध्ये राहणार. उदय धुरी शेर्लेमध्ये कार्यकर्ता म्हणून भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करत आहोत. गेली अनेक वर्ष ही जी मंडळी आपल्या समोर आहेत ती भाजपचीच काम करतात आणि भाजपच्या माध्यमातून आपले पालकमंत्री नितेश राणे असतील, रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून 50 लाख रुपये यांच्या बीचसाठी आपण निधी दिलेला आहे. आता थोड्याच दिवसात या ठिकाणी त्याचं काम होणार आहे. तरी त्यांची दिशाभूल करून या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला होता. तो पक्षप्रवेश नसून ते सर्व कार्यकर्ते भाजपचेच आहेत असे ते जाहीर करतायत. अनिल राऊळ आणि त्याचा अनिल पिंगुळकर आमची दिशाभूल केली म्हणजे आम्हाला काय सांगितलं प्रवेश करतो म्हणून. अनिल पिंगुळकर याने आम्हाला रस्त्याचं आमिष दाखवलं की आम्ही त्यासाठी घेऊ यासाठी आम्हाला परबकडे घेऊन गेला. संजू परबकडे घेऊन गेला आणि तिथे आमचे फोटो वगैरे काढून घेतले आणि ते शिवसेनेमध्ये त्यांनी डिक्लेअर केले. पण आम्ही मुख्यतः आतापर्यंत भाजपचे आहोत आणि यापुढेही भाजपचेच राहणार.
आतापर्यंत आम्हाला भाजपने वाटेसाठी थोडाफार निधी वैयक्तिक दिलेला आहे आणि यापुढे ते आम्हाला रस्त्यासाठी साथ देतील ही आम्ही अपेक्षा करतो. आणि काय करायचं तुम्ही सांगा. त्यांच्यानी 50,000 रुपये 50 लाख रुपये मंजूर केले असत आणि याच्यापुढे ते रस्त्याचं काम पण त्वरित करतील असं त्यांच्या आश्वासन आमका दिलेलं आहे. तर भाजप जिल्हा चिटणीस महेश सरंग यांनी शाखा प्रमुख जिल्हा प्रमुख यांनी फसवणूक न करता महायुतीचा धर्म पाळावा. आमदार दीपक केसरकर यांच्याशी आपण चर्चा करणार असून यावर तोडगा न काढल्यास गावागावात जाऊन भाजप पक्ष प्रवेश करेल असा इशारा दिलाय. अशा चुकीच्या पद्धतीने कामाचा आमिष दाखवून आज हे प्रवेश होत आहेत हे फार चुकीचे आहे. कारण आमच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती चालते आणि त्या जिल्हा नियोजनमध्ये आपल्याला जो विकास निधी मिळतो तो आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पण वाट्याला मिळत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण हे सगळे कामं आज करत आहोत. पहिले आपल्या पूर्वीचे ते आपले पालकमंत्री होते आपले ते आपल्या रवी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने विकास निधी घेतलेला होता आणि त्यांच्या त्या कालावधीमध्ये चव्हाण साहेबांच्या हे 40 लाख रुपये आपले मंजूर झालेले होते. नंतर त्याला काही प्रशासकीय अडचणी निर्माण झाल्या की तो निधी कमी पडतोय आणि त्यानंतर आपण तो पालकमंत्री नितेश साहेबांच्या कानावर घातला. नंतर साहेबांनी आम्हाला तो 10 लाख रुपये निधी ह्या वाढीवर दिला, अजून जादा मंजूर केला. म्हणून एकूण 50 लाख रुपये निधी आम्ही ह्या साकवासाठी मंजूर केला आणि त्या सगळं प्रशासकीय मान्यता ऑर्डर सगळी पूर्ण झालेली आहे. आणि हे चुकीच्या आमिष दाखवून तिकडचे शाखा प्रमुख असो इकडचे त्यांचे कोण जिल्ह्याचे कोणते इकडचे जिल्हा प्रमुख असो ह्यांच्यानी अशी लोकांची फसवणूक न करता आपण महायुतीचा धर्म पाळावा ही मी त्यांना एक तुमच्या माध्यमातून एक विनंती करतो. आणि अशा पद्धतीने चुकीचे प्रवेश झाले तर आता आज दसरा झालेला आहे. उद्यापासून भारतीय जनता पार्टी स्वतः प्रत्येक गावावर जाऊन आपण कुठल्याही पक्षाचे असून आम्ही प्रवेश सुरू करणार आहे. आता हे स्टेटमेंट आहे मी ते आता ज्या आपले इकडे आम्ही आमदार निवडून दिलेले दीपकभाईंना त्यांच्या कानावर पण मी घालणार आहे आणि लवकरात लवकर जर ह्या विषयात जर तोडगा नाही काढला तर आम्ही येत्या कालावधीमध्ये आपण भारतीय जनता पार्टी म्हणून गावागावी आपले प्रवेश असतील. एकंदरीत आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सेना आणि भाजपात जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. नुकताच भाजपच्या शक्ती केंद्र प्रमुखानं राजीनामा देत जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला होता. यातच शेर्लेतील काही ग्रामस्थांनी सकाळी शिवसेनेची शाल गळ्यात घालून संध्याकाळी आपण भाजपातच असल्याचं सांगितलंय. यामुळे महायुतीत मतभेद निर्माण झाल्याचं चित्र असून निवडणुकांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. मळेवाड मार्गे सावंतवाडी अशी गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करताना सिंधुदुर्ग स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं कारवाई करत फॉर्च्युनर कारसह गोवा बनावटीची दारू मिळून सुमारे 33,93,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई नावेली इथं करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी केसाराम बेचाराम देवासी, हडमंत सिंह, वचन सिंग चौहान, ईश्वर सिंग या तिघांना ताब्यात घेतलाय. तिघेही आपल्या ताब्यातील फॉर्च्युनर कारमधून गोवा बनावटीची दारू वाहतूक करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हा विभागाच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सापळा रचला. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये 30 लाख रुपये किमतीची फॉर्च्युनर कार आणि 3,93,600 रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू समाविष्ट आहे. एकूण 33,93,600 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. ताब्यात घेतलेल्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या निर्देशानुसार आणि पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, पोलीस हवालदार विल्सन डिसोजा, आशिष जामदार आणि पोलीस अंमलदार महेश्वर समजिसकर यांनी केली आहे. बाळासाहेब ठाकरेंचा मृत्यू झाल्यानंतरही 2 दिवस त्यांचा मृतदेह ठेवण्यात आला. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या हाताचे ठसे घेतल्याचा आरोप शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी केला होता. दसरा मेळाव्यात केलेल्या आरोपानंतर पत्रकार परिषदेतही त्यांनी या आरोपांवर ठाम असल्याचं म्हटलंय. मी आज उद्धव ठाकरेंना तुमच्या माध्यमातून आव्हान देतोय, हिम्मत असेल तर तुम्ही बोला, तुम्हाला मी उत्तर देईन. हे अंबादास दानवे सारखे ज्यांना मी निवडून आणला
माझ्यामुळे जे आमदार म्हणून बसलेत, ऐसान फळमुस आहेत ते मला बाळासाहेबांनी शिवसेना काय मला शिकवणार? अरे बाळासाहेब तर आमचं दैवत आहे, माझं दैवत आहे. आज देखील मी पूजेला बसतो तेव्हा बाळासाहेबांच्या पायावर डोकं ठेवतो. मी तुम्हाला खरं सांगतो, शपथ घेऊन तुळजाभवानीची. साहेब तर माझं दैवतच आहे, कुठं दुमत नाही त्याबाबत. पण रामदास कदम सारख्या ज्येष्ठ माणसाला हे का बोलावं लागतं? उद्धव ठाकरेंनी यावं ना माझ्यासमोर हिंमत असेल तर त्यांनी नाही सांगावं, असं घडलं नाही. हे उद्धवजींनी सांगावं, मग मी त्यांना उत्तर देईन. उद्धवजींची सवय आहे इतरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून चाप ओढायचा आपण. आता ती घाडगे म्हणून त्यावर्षी माझ्याकडे आली होती, उपनेता शिवसेनेची. तिने मला सांगितलं, रामदास भाई मला उद्धवजींनी इतका टॉर्चर केला की तुम्ही रामदासांवरती बोला, तुम्ही रामदासांवरती बोला. ती म्हटली मी काय बोलू, तो ज्येष्ठ नेते आहेत म्हणे. मी तुमच्यावरती बोललो नाही म्हणून त्यांनी शेवटी माझं ते पद काढून घेतलं उद्धवजींनी. उद्धवजी दिसतात तसं नाही आहेत, उद्धवजी कपटी आहेत. आणि मी सांगतो 2 दिवस शिवसेना प्रमुखांच्या बॉडीचा छळ उद्धवजींनी केला. हे पुन्हा मी आता जबाबदारीने बोलतोय, खूप जबाबदारीने बोलतोय. होऊन जाऊ दे एकदा, उद्धवजींची आणि माझी नायकोटीस होऊन जाऊ देत. दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाऊ देत. आणि तुम्हाला आज सांगतो, मी सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला सांगतोय, मी कधी खोटं बोललो नाही, कधीच खोटं बोललो नाही. मी उद्धवजींना ज्यावेळेला विचारलं मातोश्रीमध्ये की उद्धवजी शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा, आमचे ते दैवत आहेत, मी बोललो होतो. तेव्हा उद्धवजी मला म्हटले, रामदासभाई त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवलेत मी, त्यांच्या हाताचे ठसे मी घेऊन ठेवलेत. हे आमच्या दोघांमधलं आहे, डायरेक्ट उद्धवजीने मी. मग उद्धवजी माझा तुम्हाला सवाल आहे, त्या हातांच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला ते आम्हाला एकदा सांगा. महाराष्ट्र जनतेला कळू देत, हे समजू देत, ते वास्तव आहे. आणि हे काय ते खरे बिगे नुसते असेल ते चिल्लू पिल्लू यांची ऐपत आहे का, कुवत आहे का, अवकाश आहे का माझ्यावरती बोलायची? हिंमत असेल उद्धवजींनी डावी बोलावं, मी त्यांना उत्तर देईन. होऊन जाऊ दे ना कुठेच दोघांची, माझी तयारी आहे त्यासाठी. अरे 2 दिवस तर कोणाला वरती पाठवत पण नव्हते, 2 दिवस मातोश्रीमध्ये वरती कोणालाही पाठवत नव्हते, कोणाला एंट्री नव्हती. आणि तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो की शिवसेना प्रमुखांसारख्या माणूस ज्यावेळेला आजारी असतो त्यावेळेला डॉक्टर डिक्लेअर करतात बट डेथ झाली. या ठिकाणी मला डिक्लेअर करायला लावलं. मी गेलो लोकांसमोर, मी गेलो. यांना माहिती आहे काय खगे फेगेला सगळ्यांना काय ते. अतिशय जबाबदारीने बोलतोय मी. आणि मी मग माणूस आहे हो, मी असा गांडू नाही आहे, घाबरणार नाही मी. एवढंच आहे की इतक्या वर्ष मी बोललो नाही, ही गोष्ट मान्य आहे मला, ही गोष्ट मला 100% मान्य आहे. पण काल ओघामध्ये ती बोलून गेलो मी ठेवून नाही बोललो. काल भाषणाच्या ओघामध्ये मी ते काल बोलून गेलो. कारण उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो उद्धव ठाकरे नाही आहे, हे महाराष्ट्र जनतेला कळू देत. हा वाघाचा जो कातळाचा मुखवटा त्यांनी घातलाय ना, तो वाघ नाही आहे, हे लांडगा आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत. आणि म्हणून काल मी ओघाने बोलून गेलो. काल अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, अनेक गोष्टी आहेत. उद्धवजींनी यावं माझ्यासमोर, मी सांगेन, बोलेन मी. उद्धवजींनी सांगावं रामदासभाई बोला, बोलेन, नक्की बोलेन. आणि ज्याच्या वेळेला मी तोंड उघडीन ना, मातोश्री असे कापेल, हादगा बसेल मातोश्रीला. माझ्या नादाला लागू नका, माझ्या नादाला लागू नका. मी शिवसेना प्रमुखांसोबत निष्ठेने दिवस काढलेत, बाळासाहेबांच्या सोबत निष्ठेने दिवस काढलेत. 1000 वेळा बाळासाहेबांनी माझी पाठ थोपटलेली आहे. त्या बाळासाहेबांच्या बाबतीत जर असं घडलं असेल 2 दिवस तर ते अतिशय वाईट गोष्ट आहे, अतिशय गंभीर गोष्ट आहे. आणि माझं म्हणणं तर स्पष्ट आहे, मीडियानं जावं, साहेबांच्या वेळेला जे जे डॉक्टर होते ते डॉक्टरने विचारून घ्यावं, बाबा साहेबांची डेथ कधी झाली होती, संपायचा विषय. मी खोटं बोलत असेल तर. आणि म्हणून जबाबदारीने बोललोय. मी जे बोललोय त्या वक्तव्याची मी ठाम आहे, बदलणार नाही. मला प्रसिद्धी नको, बाळासाहेबांच्या बाबतीत तर नकोच नको.
शिरोडा येथील मिठाच्या सत्याग्रह ठिकाणी भव्य सत्याग्रह स्मारक उभारण्यात यावं या मागणीसाठी तसेच स्मारकाच्या कामामध्ये होत असलेल्या दिरंगाईच्या विरोधात 2 ऑक्टोबरला गांधी जयंती आणि विजयादशमीचं औचित्य साधून शिरोडा ग्रामस्थांच्या वतीनं लाक्षणिक उपोषण छेडण्यात आलं। जमीन पाहिजे, जमीन पाहिजे, भारतासाठी जमीन पाहिजे, जमीन पाहिजे, जमीन पाहिजे, भारतासाठी जमीन पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, गांधी स्मारक झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, गांधी स्मारक झालेच पाहिजे। शिरोड्यातील ऐतिहासिक ठिकाणी भव्य सत्याग्रह स्मारक उभारण्यासाठी तसेच सत्याग्रह स्मारकाची घोषणा होऊन 35 वर्षांपेक्षा जास्त काळ उलटला, मात्र अजूनही स्मारकाची कार्यवाही अत्यंत धीम्या गतीने सुरू असल्याच्या विरोधात शिरोडा येथील सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, इतिहासप्रेमी ग्रामस्थांच्या वतीनं लाक्षणिक उपोषण छेडण्यात आलं। यावेळी या उपोषणाला शिरोडा सरपंच लतिका रेडकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, तालुकाध्यक्ष विधाता सावंत, माजी सरपंच मनोज उगवेकर, माजी उपसरपंच राहुल गावडे, शिवसेना उपतालुका प्रमुख कौशिक परब, विभाग प्रमुख अमित गावडे, ग्रामपंचायत सदस्य रश्मी डिचोलकर, प्रथमेश परब, दीपक चोपडेकर, संदीप गावडे, जगन्नाथ डोंगरे, अभिजित राणे, अण्णा गावडे, विराज राऊत, संदीप राऊत, नारायण गावडे, विशाल गावडे, देवेश गावडे, गोपीनाथ राऊत, तुषार राऊत, प्रवीण धांजी, अशोक परब, आजू अमरे, राकेश परब, भाऊ आंदुर्लेकर, महादेव परब, पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। यानंतर तहसीलदार ओंकार ओतारी हे वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांच्यासह उपोषणस्थळी दाखल झाले। त्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं। 2 ऑक्टोबर रोजी स्थानिक ग्रामस्थ यांच्यामार्फत गांधीजींचे जे स्मारक आहे याच्या संदर्भात आज जो उपोषणाला यांचा बसलेले आहेत, या उपोषणासंदर्भात मी माहिती घेतली असता तर जिल्हाधिकारी महोदय यांनी याच्या आधी बरंचसं काम केलेलं आहे। फक्त सॉल्ट डिपार्टमेंट कडनं हे काम झालेलं पूर्ण करून तुम्हाला हस्तांतरण ग्रामपंचायतीला करायचं बाकी आहे, एवढं हे प्रकर्षाला दिसून येत आहे। तर जे सॉल्ट डिपार्टमेंटला जे पैसे भरायचे आहेत आणि त्यानंतरची जी पुढची कामकाज करण्याची जी प्रक्रिया आहे ती आज रोजी नव्यानं हजर जे झालेले आपले जिल्हाधिकारी मॅडम आहेत यांच्या निदर्शनास आणून हे लवकरात लवकर पूर्ण करून द्यायचं, म्हणजे जमिनीची जी व्यवस्था आहे तिथपर्यंत काम करण्याचं जे आहे ते मी याच्यामध्ये फॉलोअप घेत आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांना आपली बाजू मी मांडून सांगत आहे। तर हे पुढील काही दिवसातच जमिनीचा विषय मार्गी लागेल एवढं हे आश्वासन मी तुम्हाला देतो। या निमित्ताने येणं झालं, परंतु सर्वांना दसऱ्याच्या खूप शुभेच्छा। आपल्याला भविष्य नवीन वर्ष भरभराटीत आणि सुखासमृद्धीचं जावं ही ईश्वर चरणी आहे। राष्ट्रीय बाल विकास सेवा योजना प्रकल्प वैभववाडी यांच्या वतीनं भुईबावडा येथील गांगेश्वर विद्या मंदिर इथं गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले यांच्या उपस्थितीत पोषण महा हा कार्यक्रम पार पडला। या एकदिवसीय कार्यक्रमात गरोदर माता आणि मुलांना आवश्यक असणाऱ्या आहाराबाबत माहिती देण्यात आली। या कार्यक्रमासाठी भुईबावडा गावचे सरपंच बाजीराव मोरे, माजी सरपंच श्रेया मोरे, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी वैशाली काकडे, आरोग्य विस्तार अधिकारी सुप्रिया कांबळे, पर्यवेक्षिका विद्या गुरखे, शाळेचे उपशिक्षक सुमित चिकुर्डेकर, उंबर्डे बीट मधील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित होत्या। पोषण महा अभियान अंतर्गत भुईबावडा बीडमध्ये भुईबावडा या गावी महिला बाल विकास विभागामार्फत पोषण महा अभियान राबवण्यात येत आहे। त्याच्यासाठी एक वेगळी संकल्पना ICDS विभागाच्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांच्यामुळे मूर्त स्वरूपात आलेली आहे। ती म्हणजे एक आपल्या आरोग्याच्या दृष्टीने संतुलित आहार कसा असावा याचं बोलकं उदाहरण आज अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी प्रत्येकाने वेगवेगळ्या कल्पकतेने पोषण आहार बनवलेला आहे आणि तो इथे आज पाहायलाच मिळाला। तसं आपण प्लास्टिकची मोठी समस्या आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आपण प्लास्टिक फेकून देतो, त्याचे दुष्परिणाम होत असतात। तर ह्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी वेगळ्या कल्पकतेने वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण वस्तू बनवलेल्या आहेत आणि प्लास्टिकचा रियूज म्हणजे पुनर्वापर आज त्यांनी करून एक वेगवेगळ्या संकल्पना म्हणजे
नाविन्यपूर्ण वस्तू तयार केलेल्या आहेत आणि त्या वस्तू एवढ्या बघण्यासारख्या देखण्या आहेत की त्याचा आपल्याला म्हणजे जीवनात उपयोगी अशा वस्तू निर्माण केलेल्या आहेत. निश्चितच या ICDS विभाग त्यांनी त्यांना प्रवृत्त केलं, विशेषतः आमच्या गुरखे मॅडम मुख्यसेविका यांनी या महिलांना प्रवृत्त करून आणि त्यांची कल्पना ओळखून या सगळ्या वस्तू तयार करून घेतल्या. त्यांचे विशेष अभिनंदन. आणि सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी एकदम कल्पकता एवढी वापरलेली आहे की प्रत्येकाने वेगवेगळ्या संकल्पना पुढे आणलेल्या आहे, वेगवेगळ्या संदेश देणारी संकल्पना पुढे आणलेल्या आहे. निश्चितच या बीटमधल्या ज्यांनी एक सहभाग योगदान दिलं त्यांचं निश्चितच कौतुक आणि अभिनंदन. या सोनेरी 1000 दिवसामध्ये स्त्रीच्या गरोदरपणापासून ते बाळ 2 वर्षाचे होईपर्यंतचा कालावधी येतो. त्यामुळे आईला आणि बाळाला पोषक आहार कसा द्यावा, त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी, लसीकरण कसं करावं, स्वच्छता कशी राखावी याचं मार्गदर्शन करण्यात आलं. तर याचा उपयोग म्हणजे या कार्यक्षेत्रातल्या बहुतेक सगळ्या म्हणजे माता आलेल्या होत्या, तर त्यांनी सगळ्यांनी याचा खूप लाभ घेतला आणि खूपच ते उपयोगी प्रदर्शन होतं, उपयोगी मार्गदर्शन होतं. त्यानंतर सध्या पर्यावरणामध्ये खूपच प्रदूषण वाढलेलं आहे. तर या अंतर्गत आम्ही एक प्लॅस्टिकचा पुनर्वापर ही संकल्पना घेऊन प्लॅस्टिकपासून नवनिर्मिती कशी वापरलेल्या प्लॅस्टिकपासून कशी नवनिर्मिती करता येईल याचा एक छान प्रयोग आमच्या बीटमधून केला गेला. तर बीटमधल्या प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी एक वेगवेगळ्या प्लॅस्टिकपासून वस्तू तयार केल्या होत्या की म्हणजे आपल्याला अशा वापरलेल्या प्लॅस्टिकपासून केल्या त्याचं खरंच वाटत नाही की म्हणजे त्या नवीनच गोष्टी असल्या आपल्या त्यांनी वापरलेल्या गोष्टीचा पुनर्वापर करून खूप छान क्रिएटिव्ह गोष्टी केलेल्या होत्या. तर या सगळ्या म्हणजे जे प्रदर्शनामध्ये उपस्थित झालेले आमचे BDO साहेब, सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सगळ्यांनी आणि शाळेतले विद्यार्थी पालक सगळ्यांनी यांना ग्रामस्थांनी भेट दिली. सगळ्यांना खूपच म्हणजे त्या सगळ्या वस्तू फारच आवडल्या आणि आमच्या हे उपक्रम यशस्वीपणे राबवणाऱ्या आमच्या विद्या गुरखे मॅडम यांचं खूपच अभिनंदन आणि त्यांना जे कायम सहकार्य देणाऱ्या आमच्या उंबरडे बीटमधले सर्व सेविका आणि मदतनीस यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. राष्ट्रीय पोषण हा कार्यक्रम संपूर्ण भारतामध्ये दरवर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये साजरा केला जातो. याही वर्षी खूप मोठ्या उत्साहाने संपूर्ण भारतामध्ये 8वा राष्ट्रीय पोषण अभियान हा कार्यक्रम साजरा करण्यात येतो. आमच्याही बीटमध्ये 17 सप्टेंबरपासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. यामध्ये गरोदर माता, स्तनदा मातांचं मार्गदर्शन, पोषण आहाराविषयी माहिती यासारखे खूप कार्यक्रम आम्ही घेतो. त्याचं औचित्य साधून भुईगौडा गांधेश्वर विद्यामंदिर इथे आम्ही रानभाज्यांपासून पाककला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये मग टाकळा असेल, भारंगी असेल, कणकीचे हे असतील, त्याच्यानंतर अंकुर चायना अंकुर असेल, आळूचे तर 4 प्रकार आहेत आमच्याकडे. तर त्याचंही पाककलेचे रेसिपी करून याचं प्रदर्शन आज आम्ही इथे मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात आकर्षण झालेली आमची पोषणपरी. आमच्या पोषणपरीला आम्ही सगळ्या प्रकारच्या रानभाज्या लावलेल्या आहेत. त्याचप्रमाणे 1000 दिवस बाळाचे याच्यामध्ये सुंदर अशी रांगोळीचं इथे रेखाटन करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे आपण आता सगळ्यांना माहीतच आहे की निसर्गाची हानी प्लास्टिकमुळे किती मोठ्या प्रमाणात होते. तर त्याच्या धर्तीवर आम्ही प्लास्टिकचा पुनर्वापर करून नवनिर्मिती कशी करता येईल याचा विचार करून सर्व उंबरडेमधील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मदतीने एक प्लास्टिकपासून खूप चांगल्या प्रकारच्या वस्तू इथे निर्माण केलेल्या आहेत. तर आपण विचारही करू शकत नाही की या वस्तू आपण प्लास्टिकपासून तयार करू शकतो. तर त्या वस्तू आज आपण प्लास्टिकपासून तयार केलेल्या आहेत. प्लास्टिकचा तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की दुष्परिणाम किती आहे. आपण जर असंच बाहेर टाकलं तर ते गाई गुरं खातात, त्यांच्या पोटांमध्ये त्या जातात आणि त्या मृत्युमुखी देखील पडतात. तसंच पावसाळ्यामध्ये किती पाऊस आपल्या कोकणात पडतो तर ते आपले नदी नाले असतील त्या वाटे समुद्राला मिळतात आणि समुद्रातले जे जीवजंतू असतात, कासव असतील, मासे असतील यांच्या पोटामध्ये ते जातात, ते प्लास्टिकमध्ये अडकतात आणि ते देखील मृत्युमुखी पडतात. आपण निसर्गाचं काहीतरी देणं लागतो आणि त्या भावनेतून आज आम्ही प्लास्टिकपासून नवनिर्मिती कुठेतरी याला सगळ्याला आळा बसेल यासाठी आम्ही प्लास्टिकचा पुनर्वापर करून नवनिर्मिती केलेली आहे. यासाठी मला नेहमीच मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या बालविकास प्रकल्प अधिकारी माननीय काकडे मॅडम
त्याचप्रमाणे आमचे गटविकास अधिकारी जमले साहेब, त्याचप्रमाणे विस्तार अधिकारी माननीय कांबळे मॅडम, या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन मला लाभलेलं आहे. आणि माझ्या एनर्जी असलेल्या माझ्या बीटमधील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी माझ्या शब्दाखातर एवढं सगळं केलेलं आहे. आणि त्या वस्तू इतक्या इनोव्हेटिव्ह आहेत, तर त्या तुम्ही सगळं बघू शकता की किती छान प्रकारे यांनी बनवलेलं आहे. हा आमचा एक पहिला टप्पा आहे आणि घनकचरा व्यवस्थापन याच्यासाठी आम्ही दुसरा टप्पा लवकरच सुरू करत आहोत. दसऱ्याच्या मुहूर्तावर माजी आमदार राजन तेलींनी ठाकरेंची साथ सोडत शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. यानंतर पत्रकारांशी बोलताना ते काय म्हणाले पाहूया. अखेरकार तुम्ही हाती घेतलाय, कसं वाटतंय? आणि दसरा मेळावा निमित्त 3.5 मुहूर्तांपैकी एकदम आज मुहूर्तावर कोकणात शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठीच कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यात आज शिवसेनेचे जास्त आमदार आहेत आणि त्यांच्या बरोबर राहून चांगलं काम करायची एक संधी या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिले, म्हणून मनापासून सगळ्यांना धन्यवाद. तुम्ही फार जास्त बोलत नाही पण काम करून दाखवता, काय कारण काय होतं नेमकं पक्ष सोडण्यामागचं? माझं एक म्हणजे कोणाशी भांडण नाही आहे, लोकांसाठी काम करायचं. त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल, उदय सामंत आहेत, दीपक केसरकर आहेत, सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे. माझी नाराजी कोणावरच नाही, बिलकुल नाराजी नाही. कारण काय पक्ष सोडण्याचं कारण काय? तुम्हाला साईडलाईन केलं होतं अशीच पण चर्चा होती. नाही, साईडलाईन नाही की तिथे संघटना जी बांधायला पाहिजे होती त्याला संधी मिळत नव्हती, बाकी दुसरं काय नव्हतं. अच्छा, आता या ठिकाणी आल्यात एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात संघटना बांधता येईल असं 100%. कारण काय आता आमच्या जिल्ह्यातले 2 आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच आहेत आणि रत्नागिरीत तर सगळेच आहेत, त्यामुळे तो प्रश्न येणार नाही. कोकणातल्या दोन्ही जिल्ह्यात चांगलं काम करता येईल, जुने सगळे मित्र मिळाल्याचा आनंद आहे आणि मुहूर्त पण चांगला मिळालाय. त्यामुळे तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा. चर्चा दुसरी अशी होती की तुम्ही भाजपच्या सोबत देखील संपर्कात होता, पण काय? नाही, मी चर्चा म्हणजे माझे सगळ्याच पक्षात चांगले संबंध आहेत, त्यामुळे काय विषय तसा नाही आहे. या मंडळींनी संपर्क साधला आणि शेवटी काम करायला कुठे चांगली संधी या दृष्टिकोनातून केला. बाकी काय विषय कोणाची नाराजी असण्याचं कारण नाही, सगळेच चांगले आहेत. आमदार निलेश राणेंसोबत काम करायला आवडेल, मंत्री उदय सामंत, आमदार दीपक केसरकर यांच्यासोबत काम करता येईल अशी प्रतिक्रिया शिवसेना प्रवेशानंतर माजी आमदार राजन तेलींनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. पाहुयात नेमकं ते काय म्हणाले. तुम्ही फार जास्त बोलत नाही पण काम करून दाखवता, काय कारण काय होतं नेमकं पक्ष सोडण्यामागचं? माझं एक म्हणजे कोणाशी भांडण नाही आहे, लोकांसाठी काम करायचं. त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल, उदय सामंत आहेत, दीपक केसरकर आहेत, सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे. लोकांसाठी काम करायचं. त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल, उदय सामंत आहेत, दीपक केसरकर आहेत, सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे. माझी नाराजी कोणावरच नाही, बिलकुल नाराजी नाही. कारण काय पक्ष सोडण्याचं कारण काय? तुम्हाला साईडलाईन केलं होतं अशीच पण चर्चा होती. नाही, साईडलाईन नाही की तिथे संघटना जी बांधायला पाहिजे होती त्याला संधी मिळत नव्हती, बाकी दुसरं काय नव्हतं. अच्छा, आता या ठिकाणी आल्यात एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात संघटना बांधता येईल असं 100%. कारण काय आता आमच्या जिल्ह्यातले 2 आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच आहेत आणि रत्नागिरीत तर सगळेच आहेत, त्यामुळे तो प्रश्न येणार नाही. कोकणातल्या दोन्ही जिल्ह्यात चांगलं काम करता येईल, जुने सगळे मित्र मिळाल्याचा आनंद आहे आणि मुहूर्त पण चांगला मिळालाय. त्यामुळे तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा. सावंतवाडी शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं शताब्दी वर्षानिमित्तानं विजयादशमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं संघ स्वयंसेवकांकडून शहरात संचलन तसेच शस्त्रपूजन करण्यात आलं. विजयादशमीच्या दिवशी सावंतवाडी शहरातून भव्य पथसंचलन काढण्यात आलं तसेच शस्त्रपूजन देखील करण्यात आलं. 1925 साली विजयादशमीच्या दिवशी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती. याला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. संघ शताब्दी वर्षाच्या निमित्तानं कळसुलकर इंग्लिश स्कूल इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी प्रमुख वक्ते सुहास पोतदार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सावंतवाडी तालुका कार्यवाह किशोर वामन नांदेवडेकर, प्रथमेश आठलेकर यांच्यासह अनेक संघ स्वयंसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
450 वर्षांचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सावंतवाडी संस्थांमध्ये दसरा आणि विजयादशमीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला। राजघराण्याच्या वतीनं राजेसाहेब खेमसावंत भोसले यांच्या हस्ते विधिवत पूजन करून सीमोल्लंघन करत धार्मिक विधी पार पडले। सावंतवाडी राजघराण्यानं संस्थान काळापासूनची परंपरा कायम राखत दरवर्षीप्रमाणे यंदाही दसरा मोठ्या जल्लोषात साजरा केला। राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले, युवराज लखमराजे भोसले यांच्या उपस्थितीत पारंपरिक विधी आणि सोनं लुटण्याचा सोहळा पार पडला। राजवाड्याचे राजपुरोहित शरद सोमण यांनी दसऱ्याच्या पूजेचं पौराहित्य केलं। या विधी दरम्यान सर्वप्रथम आपट्याची पानं असलेलं झाड लावून त्याची पूजा करण्यात आली। या पूजेनंतर प्रतिकात्मक बळी देण्यात आला। संस्थानच्या तत्कालीन राजांनी पशुबळी न देता प्रतिकात्मक बळीची ही प्रथा सुरू केली। आजही ती परंपरा जपली जाते। बळी दिल्यानंतर लग्न सोहळा पार पडला। पुरोहितांनी मंगलाष्टक म्हटल्यानंतर उपस्थितांनी राजघराण्याच्या सदस्यांनी सोनं अर्थात आपट्याची पानं लुटून विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या। राजघराण्यातील सदस्यांना सोनं देत त्यांचे आशीर्वाद घेतले। यावेळी डॉक्टर जेबुवा, ॲडव्होकेट शामराव सावंत, LM सावंत, मोरेश्वर पोतनीस, बाळासाहेब बोर्डेकर, श्री गवस आदींसह सावंतवाडीच्या राजघराण्यावर प्रेम करणारे असंख्य नागरिक या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी राजवाड्याच्या प्रांगणात उपस्थित होते। दरम्यान जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर यांनी राजवाड्याला भेट देत या शाही सोहळ्यात सहभाग घेतला। राजघराण्याला त्यांनी विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या। यावेळी सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते। एका शो मध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधींना धमकी देणारे भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेव यांच्या विरोधात तातडीने फौजदारी खटला नोंदवण्याची मागणी करण्यात आली आहे। युवक काँग्रेस सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी याबाबतचं निवेदन देवगड पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांना दिलंय। या ठिकाणी काँग्रेसतर्फे देवगड काँग्रेसतर्फे आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं देवगड पोलीस निरीक्षक यांच्याकडे आता निवेदन दिलं। हे निवेदन अशासाठी की जे काही परवा भाजप प्रवक्त्यांनी चिंटू महादेव केरळ याने जो काही हा अधिकृत भाजपचा प्रवक्ता आहे आणि याने परवा TV 9 या चॅनलवर डिबेट चालू असताना सन्माननीय आमचे नेते आणि देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या बाबतीत जे काही जाहीर वक्तव्य केलं की त्यांच्या छातीत आम्ही गोळ्या घालू, हे वक्तव्याचा प्रथम आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने त्याचा निषेध करतो। कारण ही प्रवृत्ती देशात आता निर्माण होत चाललेली आहे। कारण हा जो विचार आहे संघ परिवाराचा, हाच विचार आहे की देशातली लोकशाही किंवा जे काही लोकशाही मार्गाने चाललेलं जे काही संविधानिक पद ज्यांच्याजवळ आहे अशा आमच्या या नेत्यांवर ज्यांनी जी काही टीका केली त्या टीकेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो। आणि असं असताना देशाचे गृहमंत्री किंवा महाराष्ट्राचे गृहमंत्री याची दखल घेतील काय, हा मोठा आमच्या समोर प्रश्न आहे। पण आम्ही या गोष्टीची अपेक्षा दखल घेतील अशी अपेक्षा ठेवत नाही, कारण त्यांची विचारसरणीच अशी आहे। आणि असं असताना त्यांनी अशा प्रवृत्तीत आळा घातला पाहिजे। आणि राहुल गांधींना अशा धमक्या, जे गांधी कुटुंबीयची पिढ्यानपिढ्या देशासाठी योगदान आहे, त्यांना गोळ्या बिळ्याची अशी धमकी देऊन ते काही थांबणारे भिणारे आमचे नेते नाही आहेत, ज्यांचा इतिहास देशातल्या नागरिकांना जनतेला माहिती आहे। अशा भॅड त्या धमक्यांना भीक घालणारे नाही आहेत आणि अशा या गोष्टीचा आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी निषेध करतो आणि त्यांच्यावर जास्तीच कारवाई व्हावी ही या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे। धन्यवाद। मळगाव कुंभारली इथं अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं सांबराचा जागीच मृत्यू झालाय। नर जातीचं हे सांबर होतं। रात्रीच्या सुमारास ही घटना घडली। मळगाव चॉकलेट फॅक्टरी समोर झारा पत्रादेवी महामार्गावर हा अपघात घडला। वाहनाची ठोकर लागल्यानं ते सांबर गंभीर जखमी झालं।
ग्रामस्थांनी याबाबतची माहिती दिल्यानंतर त्या ठिकाणी वन विभागाचं पथक दाखल झालं, मात्र त्यापूर्वीच सामराचा मृत्यू झाला होता। वन विभागाच्या टीमला विलंब झाल्यानं ग्रामस्थांनी नाराजीही व्यक्त केली। त्यानंतर पंचनामा करत वन विभागानं पुढील सोपस्कार पार पडले। यावेळी वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते। मळगाव आणि सोनुर्ली या दोन गावांनी परंपरा जपत एकोपा कायम ठेवून दसरोत्सव उत्साहात साजरा केला। मळगाव येथील पंचायतन श्रीदेव रवळनाथ मंदिरात ग्रामस्थ आणि मानकऱ्यांच्या उपस्थितीत सोहळ्याला मंगलमय वातावरण लाभलं। शिवलग्न सोहळा यावर्षीचं मुख्य आकर्षण ठरलं। दोन्ही गावच्या मानकऱ्यांच्या आणि ब्राह्मणांच्या साक्षीनं हा सोहळा पारंपरिक पद्धतीनं पार पडला। संध्याकाळी शिवलग्नानंतर देवीची पालखी आणि तरंग काठी ढोल ताशांच्या गजरात निघाली। भाविकांनी देवाला सोनं अर्पण करून आशीर्वाद घेतला। श्रीदेव रवळनाथ मंदिर आकर्षक वस्त्रालंकारांनी सजवण्यात आलं होतं। भाविकांनी नारळ केळी अर्पण करून देवाचं दर्शन घेतलं। अखेरीस सामूहिक गाराण्यानं दसरा सोहळ्याची सांगता झाली। या सोहळ्यातून मळगाव आणि सोनुर्ली गावांच्या एकोप्याचा आणि बंधुत्वाचा आदर्श जिल्ह्यात ठळकपणे दिसून आला। एका बाजूला आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेलं गोवा राज्य, तर दुसऱ्या बाजूला मोठी राष्ट्रीय बाजारपेठ असलेलं बेळगाव शहर। वाहतूक दळणवळणाच्या सुविधा देखील विपुल, मात्र तरी सुद्धा राजकीय पुढाऱ्यांची अनास्था आणि स्वतंत्र नेतृत्वाचा अभाव या प्रमुख कारणांमुळे दोडामार्ग तालुका पर्यटनाच्या बाबतीत मागासलेला आहे। तिलारीत साकारलेले आंतरराज्य मातीचं धरण, तेरवणमेढे उन्नेई बंधारा, वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला मांगेली धबधबा, धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपास येत असलेलं नागनाथ मंदिर, तळकड येथील वनबाग आदी पर्यटन स्थळांच्या विकासाबरोबरच कृषी पर्यटनाच्या संधी उपलब्ध झाल्यास तालुक्याचा पर्यटन विकास शक्य आहे। त्यातून रोजगाराच्या नवनवीन संधी निर्माण होतील, मात्र त्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे। दोडामार्ग तालुक्यात एकापेक्षा एक पर्यटन स्थळ आहेत, मात्र या पर्यटन स्थळांकडे शासनाचं दुर्लक्ष झालंय। किंबहुना येथील राजकीय पुढारी आणि लोकांनीच निवडून दिलेले लोकप्रतिनिधी उदासीन आहेत। परिणामी या पर्यटन स्थळांची पूर्ती वाताहत झाली आहे। केवळ पावसाळ्यात धबधब्याखाली न्हावून निघण्यापुरतच पर्यटन तालुक्यात शिल्लक राहिलंय। या मरणासन्न अवस्थेत असलेल्या पर्यटन स्थळांना ऊर्जितावस्था देण्याची गरज आहे। महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तिन्ही राज्यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेला तालुका म्हणजे दोडामार्ग। 27 जून 1999 या तालुक्याची निर्मिती झाली। त्यानंतर आज साधारणतः 25 वर्षांचा काळ लोटला, मात्र इथली पर्यटन स्थळं अद्याप विकसित झालेली नाही आहेत। मध्यंतरीच्या काळात पर्यटन विकासाचं स्वप्न दाखवण्यात आलं खरं, मात्र कालांतरानं ते धुळीलाच मिळालं। त्याचं कारण असं की इथले राजकीय पुढारी आणि त्यांचे नेते त्यासाठी आग्रही नाहीत। तालुक्यात महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही राज्यांच्या संयुक्त विद्यमानं कोकणातील सर्वात मोठं तिलारी धरण साकारलंय। या धरणाचा विस्तीर्ण जलाशय आहे। इथं जलपर्यटन शक्य आहे। डबल डेकर बोट अथवा अन्य साधनांद्वारे ते शक्य आहे। त्याकरिता आराखडा तयार करण्याची गरज आहे। शिवाय तिलारी धरणाच्या पायथ्याशी असलेल्या गार्डनचा म्हैसूर उटी येथील रॉक गार्डनच्या धर्तीवर विकास शक्य आहे। उन्नेई बंधाऱ्याचा विकास होणं गरजेचं आहे। एकेकाळी राणीची बाग म्हणून प्रसिद्ध असलेल्या तळकड येथील वनबागेचीही दुरवस्था आहे।
धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या तेरवणमेड येथील नागनाथ मंदिराच्या पर्यटन विकासासाठीही प्रयत्न झालेले नाहीत. मांगेलीमध्ये केवळ वर्षा पर्यटनच नव्हे तर उन्हाळी पर्यटनालाही वाव आहे. मात्र त्यासाठी नियोजनबद्ध विकासाची गरज आहे. पॅराग्लायडिंगही इथं सहज शक्य आहे, पण त्याकरिता ग्रामस्थांची मानसिकता आणि राजकीय पुढाऱ्यांची इच्छाशक्ती गरजेची आहे. वास्तविक तालुक्याचा पर्यटन विकास सहज शक्य आहे. गोव्यात दरवर्षी येणाऱ्या लाखो देशी विदेशी पर्यटकांना जवळच असलेल्या दोडामार्ग तालुक्यात वळवलं जाऊ शकतं. गोव्यासारखे जरी रुपेरी वाळूचे किनारे इथे नसले तरी देखील इथले सह्याद्रीचं निसर्ग सौंदर्य पर्यटकांना भुरळ घालणार आहे. मात्र त्यासाठी पर्यटनाचा विकास आणि पर्यटकांना लागणाऱ्या भौतिक सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. समुद्रात पर्यटक बुडाले. रामदास कदमांचा ठाकरेंवर गंभीर आरोप. आणि राजन तेली शिवसेनेत. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.